गुड इव्हनिंग सर. गुड इव्हनिंग टू ऑल. येतोय माझा आवाज? हॅलो. यस सर. हा, तर काय अडचण आहे कोणाला? काय पाठीमागच्या डाऊट मध्ये क्वेश्चन अडचण काय? मॅथ्स मध्ये वगैरे ग्रुपवर काय काय अडचण चालू आहे? साई आहे कशाच्या मध्ये अडचण आली? सर मी जॉमेट्री सर आज मी ते रिप्रोडक्शन इन प्लांट्स अँड अॅनिमल्स केलं होतं सर. आज ते मी चॅप्टर रीड केला, त्याच्यावरची सर क्वेश्चन सोडवत होतो. बर. मॅथ्स मध्ये काय अडचण? जॉमेट्री मध्ये? सर जॉमेट्रीची सर आदित्य घाटचे डाऊट होते, मी ते सोडून टाकले. हा, पण तू सोडवलेत नाही सर. तू ऑप्शन वर टिक केलंय. तू असं एक्सप्लेनेशन मधलं फोटो पाठवायचाय. स्टेप बाय स्टेप कसं सुटलं ते पण टाकायचं. तू डायरेक्ट आन्सर टाकले एच बी सी डी. कसं कळायचं बा? आम्हाला कसं कळायचं तू कसं सोडवले? तसं नाही टाकायचा. कॅमेरा ऑन सर मी करायचा. क्लास नीरज दात्रक, श्रेयस राठोड, प्रसाद पाटील. हा, तो आजचं काय आहे का विशेष दिवस? आजचा दिवस 8 सप्टेंबर आहे. आज काय आहे का विशेष? आज बघा G20 मीटिंग साठी आज वर्ल्ड लीडर आपल्या इंडियामध्ये दिल्लीमध्ये आले. सगळे वर्ल्ड लीडर. म्हणजे आजची मेन मीटिंग आहे जिकडे सगळे वर्ल्ड लीडर आले. तुम्ही पाहिले ते न्यूज चॅनलला पण तुम्ही पाहत असाल. ठीक आहे, G20 चे. ठीक आहे, तर आपण तो चॅप्टर संपून टाकूया. काय होतं? रिप्रोडक्शन. आणि महत्वाचा चॅप्टर. याच्यावर 1 ते 2 प्रश्न पडतात. रिप्रोडक्शन जो 10वीला पण तुम्हाला आहे, परत 12वीला पण तुम्हाला येतो. तर तो एक बेसिक साठी तर फार महत्वाचा चॅप्टर आहे तुम्हाला. 12वी साठी सुद्धा बऱ्यापैकी सगळ्या कन्सेप्ट तिकडे सध्या आहेत. हा, त्याचे पूर्ण चॅप्टरचे नोट्स काढले सर मी. बर, मी तुम्हाला PDF पाठवून दिली ना ग्रुपवर, पाहिले ना तुम्ही? हो सर, त्याचेच पाहून काही माझ्याकडे बुक्स होते सर त्याच्यामधले. हा, ठीक आहे. चांगले ते. आणि हे सगळे सायन्सचे जे आपले बुक्स नोट्स आहेत त्या सगळ्या फाउंडेशन लेवलच्या नोट्स आहेत. सगळ्या फाउंडेशन जे आपण फाउंडेशन करतो ना IIT JEE नीट साठी, तुम्हाला स्पेशल करायची गरज नाही. ते सगळे ह्याच्यामध्ये आहे. बाकी ज्यांना कोणाला काय अडचण विचारायची, काय डाऊट कशामध्ये, काय पाठीमाग काय नाही का? नाहीये काय? दात्रक. सर ते जॉमेट्रीची टेस्ट आहे सर, ती मी नाही सोडू शकलो कारण की फोन मधलं डाटा काल संपलं होतं. तर आज टाकलं सर, आज सोडून पाठवून दे. नाही, आज पाठवली मी एक टेस्ट तुम्हाला. काहीतरी सिविक्स का काहीतरी SST सोशल सायन्सची आज पाठवली सर. जिओमेट्रीची काल पाठवली, डाटा संपला तर काल सर. मग काल पाठवली होती तुम्हाला एक सर. जिओमेट्रीची पाठवली होती ना सर त्या दिवशी. जॉमेट्रीची मी खूप दिवस झाले ना, 2-3 दिवस झाले. ते 1-2 दिवस झाले. हा, ठीक आहे. तर बघा, रिप्रोडक्शन इन ॲनिमल्स आपण बघितलंय. याच्यामध्ये थोडं काय पार्ट बघितलंय. तर आपण बघितलं सेक्शुअल रिप्रोडक्शन, असेक्शुअल असे 2 प्रकार असतात. तर सेक्शुअल आणि असेक्शुअल मधला महत्वाचा फरक काय असतो? कोण सांगते? कोणी पण एक फरक सांगा. काय सांगाल ते? हा, कोण सांगते? सांगायचं साई आहे. कोण सांगते? दात्रक सांगायचं. तर सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये बोथ मेल आणि फिमेल जे गॅमेट्स असतात ते तिथं रिक्वायर, आणि असेक्शुअल मध्ये ओनली वन ॲनिमलचे गॅमेट्स असतात. हा, राईट. अजून दुसरा कोणाला फरक सांगायचा? अजून कोणाला दुसऱ्यांना काय सांगायचं? मी सांगू. बाकीच्यांना ट्राय करायचं. साई आहे, सुतार, तुम्ही काय येत नाही का? तुम्हाला काय पॉईंट? हा गॅमेट्स ना सर, त्या गॅमेट्स मध्ये सर जे टू गॅमेट जे असतात ना, त्याच्यामुळे त्यांचं सर फर्टिलायझेशन होतं सेक्शुअल रिप्रोडक्शन. अच्छा, हा, अजून कोण सांगते? सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये जे बेबी असतात ते एकदम डिफरंट असतात पॅरेंट्स पासून, आणि असेक्शुअल मध्ये त्याच्यात काही डेव्हलपमेंट नसतं. सेक्शुअल मध्ये डायव्हर्सिटी असते. राईट. अजून कोणाला काय सांगायचं? अजून एखादा बघा मुद्दा राहिला काय? सर, असेक्शुअल मध्ये स्टेम, लीव्स, रूट्स याच्यापासून होतं, आणि सेक्शुअल मध्ये फिमेल गॅमेट्स आणि मेल गॅमेट्स पासून होतं. परत असेक्शुअल मध्ये सर ऑफस्प्रिंग्स हे क्लोन असतात पॅरेंट्सचे, आणि सेक्शुअल मध्ये ऑफस्प्रिंग्स व्हॅरी फ्रॉम पॅरेंट्स असतात सर. हा, ओके, व्हेरी गुड. तर बघा, नेक्स्ट विचारूया की आपण बडिंग बघितलं. बडिंग पद्धती, बडिंग रिप्रोडक्शन जे आहे, जे असेक्शुअल मध्ये येतं ते कुठल्या प्राण्यांमध्ये होतं? फॉर एक्झाम्पल
बडिंग सर त्याच्या बडिंग ईस्ट मध्ये होतं. अजून एक सर ईस्ट हायड्रा. हायड्रा. इथं काल हायड्रा. आपण फोटो बघितला हायड्रा. ठीक आहे, हायड्रा मध्ये होतं, आपण बघितलं होतं. ओके. त्यानंतर ना आपण बघितलं होतं की फ्युजन बघितलं. ठीक आहे, त्यामध्ये आपण बघितलं बायनरी फ्युजन हा एक प्रकार बघितला. तो बायनरी फ्युजन जे आहे ते कुणामध्ये होतं? सर अमिबा आणि पॅरेनेशियम मध्ये. राईट. त्यानंतर ना आपण पाहिलं की मल्टिपल फ्युजन पण बघितलं होतं. मल्टिपल फ्युजन कोणामध्ये होतं? फॉर एक्झाम्पल दिलं होतं एक, त्याच्यामुळे एक मोठा रोग पण होतो माणसाला, तो फार फेमस विषाणू आहे त्याला. मल्टिपल फ्युजन मध्ये एकाच वेळेस अनेक जसं अमिबा सारखंच तसं तो कुठल्या ह्याला होतं, कुठल्या त्याचं उदाहरण दिलं होतं? फॉर एक्झाम्पल काय ज्याच्यामध्ये मल्टिपल प्लॅनेरियामध्ये बॉडी कट होते आणि रिजनरेशन होतं, ते वेगळं आलं. मल्टिपल फ्युजन नाही का, एकाच वेळेस अनेक कॉपी होतात. हो सर, प्लॅसिडोपोडियम काहीतरी वायरॅक्स त्याच्या मलेरियाचा विषाणू येतो. मलेरियाच्या विषाणू नाव काय नाव होतं? प्लाझ्मोडियम वायवॅक्स. काय नाव होतं? प्लाझ्मोडियम वायवॅक्स नाव आहे त्याचं. ठीक आहे, तो होता त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण पाहिलं की सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये कशी स्टेज होते, जसं की पहिल्यांदा गॅमेट एकत्र येतात, नंतर झायगोट, नंतर एम्ब्रायो, नंतर बेबी, असं काय आपण बघत होतो. त्यानंतर आपण काही प्रकार बघितले. इंटरनल फर्टिलायझेशन पाहिलं. इंटरनल फर्टिलायझेशन हे कोणाकोणामध्ये होतं, कोण सांगते? इंटरनल फर्टिलायझेशन फॉर एक्झाम्पल एक काय बी सांग. हा सर, ॲनिमल्स आणि मॅमल्स. सगळ्यामध्ये, मॅमल मध्ये, ॲनिमल मध्ये, ह्युमन मध्ये इंटरनल फर्टिलायझेशन होतं. मग एक्सटर्नल फर्टिलायझेशन कोणामध्ये होतं? सर, इन्सेक्ट. सर फिश, सर फ्रॉग. आपण बघितलं फ्रॉग आणि फिश. सर, हाऊस फ्लाय. फिशेस मध्ये पण होतं. ठीक आहे, तो नेक्स्ट आपण हे दोन प्रकार म्हणजे डिफरन्स पाहिलं होता, सेक्शुअल रिप्रोडक्शन आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन. बघूया आपण रिप्रोडक्शन इन ह्युमन्स. तो ह्युमन रिप्रोडक्शन मध्ये बघूया आपण हा पार्ट. 1 मिनिट. त्यामध्ये बघूया मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. बापरे, आता हे असं म्हणलं कसं व्हायचं? पुन्हा घ्यावं लागतं का आता हे? काय करू आपण, तेवढ्या ह्यालाच तेवढे पेज घ्यायचे अगोदर, तेच साईडला घेऊन. बघा मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये जे ऑर्गॅन्स आहेत त्यामध्ये टेस्टिस दिसतंय तुम्हाला डायग्राम मध्ये. तर देर आर 2 नंबर ऑफ ओव्हल इन शेप लाई विद इन द स्क्रोटम. तर टेस्टिस जे आहे ते स्क्रोटम जे आहे त्या भागामध्ये राहतात. त्यांना असं म्हणत स्क्रोटम त्या भागाला नाव आहे. आउटसाइड ॲब्डोमिनल कॅव्हिटी म्हणजे पोटाच्या बाहेर. दिस टेस्टिस प्रोड्यूस द मेल गॅमेट्स कॉल्ड स्पर्म. तर टेस्टिस जे आहे ते मेल गॅमेट्स तयार करतायत, ज्याला आपण स्पर्म असं बोललं जातं. Within the testes are coiled masses of tubes called semi-inoferous tubule. मग आता ही जी टेस्टेज आहे त्याच्यामध्ये काय त्याच्यामध्ये ट्युबुल्स म्हणजे काय, त्या ट्यूब्स आहेत ते एकदम लहान गोष्टी असतील त्या. So these tubules are responsible for producing the sperm cell through the process called spermatogenesis. या प्रोसेसमुळे त्याच्यामध्ये स्पर्म तयार होतं. The testes are called the primary sex organ. तो टेस्टेज जे आहे ते मेल मध्ये काय प्रायमरी सेक्स ऑर्गन असायला म्हणलं जातं. द टेस्टेस प्रोड्यूस स्पर्म्स इन मिलियन्स. तो मिलियन्स मध्ये स्पर्म त्याच्यामध्ये तयार झाले असतात. दो स्पर्म्स आर व्हेरी स्मॉल इन साइज. इच हॅज हेड दॅट कंटेन न्यूक्लियस. म्हणजे स्पर्म जो असतो तो म्हणजे नाही का मायक्रोस्कोपिक आहे, पण तरी पण त्याला काय असतं, त्याला डोकं आहे, त्याला न्यूक्लियस आहे, त्याला शेपूट पण आहे आणि तो हालचाल पण करू शकतो. अशा प्रकारचा हा स्पर्म असतो. मायक्रोस्कोपिक मध्ये दिसते हेड, न्यूक्लियस, टेल. ठीक आहे, सो दॅट तर हा जो आहे
Those sperms are very small in size. Each has a head that contain nucleus and acrosome. Acrosome म्हणजे काय असं की जसं की रायबोझोम सारखं असं ना, रायबोझोम्स किंवा जीन्स असतात प्रत्येकाच्या बॉडीमध्ये, की आपल्या पाठीमागची जी माहिती आहे म्हणजे ते नाही काय स्ट्रक्चर जे आहे ते सगळं त्यामध्ये कोडिंग फॉर्मॅटमध्ये असतं. सॉफ्टवेअर सारखं थोडंसं वेगळं, पण हे सॉफ्टवेअर नाही. ठीक आहे. अॅक्रोदम अ मिडल पीस दॅट कॅरी न्यूमरस मायटोकॉन्ड्रिया, आणि मिडल पार्ट मध्ये मायटोकॉन्ड्रिया होता. मायटोकॉन्ड्रिया हा सेल मधला एक पार्ट असतो. तर ह्याच्या अगोदर तुम्हाला माहिती आहे की मायटोकॉन्ड्रिया हा काय काम करतो तुम्हाला माहित असेल, म्हणजे हे शिकायची गरज नाही आपल्याला, तुम्हाला आवडली झालं असेल मायटोकॉन्ड्रिया कधीतरी. सेलमध्ये मायटोकॉन्ड्रिया काय काम करतो कोण सांगते? बघा मायटोकॉन्ड्रियाला आपण मायटोकॉन्ड्रिया जो असतो सेल मधला, तो आपण सेल ह्या चॅप्टर मध्ये पण बघणार आहे. त्याला बोलतात पॉवर हाऊस ऑफ द सेल. जसं आता आपल्या गावाला किंवा आपल्या घराला एमएससीबी मधून लाईट मिळते, तो एमएससीबी ला आपण पॉवर हाऊस असं बोलतो. तिथून सगळी लाईट मिळते, इलेक्ट्रिसिटी मिळते प्रत्येक गावाला. तसं सेलला इलेक्ट्रिसिटी जी आहे किंवा जी एनर्जी आहे ती मायटोकॉन्ड्रिया प्रोव्हाइड करतं. मग आता स्पर्म जो आहे त्याला पण जे आहे मायटोकॉन्ड्रिया त्याच्यामध्ये भरपूर असतात मधल्या साईडला, विच प्रोव्हाइड द एनर्जी अँड स्ट्रेंथ फॉर द मुवमेंट ऑफ द स्पर्म. कारण मुवमेंट स्वतः कोण करत असतं? स्पर्म करत असतो. अँड टेल दॅट हेल्प्स इन द मुवमेंट. त्याच्या शेपटामुळे तो काय करू शकतो? मुवमेंट करू शकतो. इन द फॉलोपियन ट्यूब ड्युरिंग द फर्टिलायझेशन प्रोसेस. तर फर्टिलायझेशन प्रोसेसच्या वेळेस हे स्पर्म्स इज अ सिंगल सेल विथ ऑल द युजुअल सेल कॉम्पोनंट. तो एक सिंगल सेल आहे, म्हणजे स्पर्म हा एक स्वतः एक सिंगल सेल आहे, सिंगल सेल आहे तो. तो स्पर्म डक्ट्स अँड वास्ट डिफरन्स. त्यामध्ये तुम्हाला पेअर ऑफ स्पर्म डक्ट्स, ठीक आहे, वन फॉर्म इच ऑफ द टेस्टिस. द स्पर्म डक्ट म्हणजे ट्यूब म्हणूया आपण त्याला. द कॅरीज द स्पर्म टू द युरेथ्रा विच लाईज इनसाइड द पेनिस. As sperm move through the sperm ducts, fluid from the three glands, seminal vesicle, prostate gland आणि bulbourethral gland for the secretion into the ducts. म्हणजे ह्याच्यामध्ये जे स्पर्म आहेत ते त्या ट्यूब मधून जात असताना हे जे फ्लुइड आहेत हे पण त्याच्यामध्ये मिक्स होतात हे सगळे. अँड देन मिक्सचर इज कॉल्ड सिमेन. त्याला सिमेन असं म्हणलं तर मिक्सचरला. ओके. नेक्स्ट. The penis, it is a muscular and highly vascularized erectile tissue. It delivers the sperms into the for example, if there is the testes of male. एक मिनिट, हे जाते का काय राहते बघावं लागेल. रिफ्रेश झालेले. तुम्हाला दिसतंय बोर्डवरचं दिसतंय का? हा. टेस्टिस ऑफ मेल प्रोड्यूस द स्पर्म फ्रॉम द प्युबर्टी ऑनवर्ड थ्रू द हिज लाईफ. म्हणजे तुम्हाला आता लक्षात आलं की ऍडोलसन्स चॅप्टर मध्ये आपण बघितलं होतं, ऍडोलसन्स चॅप्टर मध्ये नाही का, ऍडोलसन्स पहिला चॅप्टर बघितला होता आपण. ठीक आहे. तो टेस्टिस ऑफ द जे मेल आहे ते प्युबर्टी या स्टेज नंतर ना थ्रू आउट द लाईफ हे काय करतं? स्पर्म तयार केलं जातं टेस्टिस मध्ये. स्क्रोटम इज अ पाउच ऑफ डीपली पिगमेंटेड स्किन डिवायडेड इंटू टू सेपरेट सॅक्स. तो स्क्रोटम नावाची जी काय स्किन आहे त्या स्किन मध्ये हे काय आहेत? टेस्टेज आहेत, त्याला सॅक्रोटल सॅक्स बोलतात. तर स्क्रोटम ऍक्ट ॲज अ थर्मोरेग्युलेटर. म्हणजे ज्या ठिकाणी टेस्टेज आहे त्या ठिकाणी स्पर्म तयार होण्यासाठी जे टेम्परेचर लागतं वेगळं ते हे प्रोव्हाइड करतं स्क्रोटल सॅक्स. त्यामुळे त्याला थर्मोरेग्युलेटर म्हणलं जातं. थर्मो म्हणजे टेम्परेचर, रेग्युलेटर म्हणजे नियंत्रण करणारं. अँड प्रोव्हाइड्स अन ऑप्टिमल टेम्परेचर फॉर द फॉर्मेशन ऑफ स्पर्म. म्हणजे ते टेम्परेचर लागतं तेवढं त्याच्यामध्ये स्पर्म तयार होतात. द स्पर्म डेव्हलप ऍट द टेम्परेचर 1 to 2 डिग्री सेल्सिअस लोअर दॅन नॉर्मल बॉडी टेम्परेचर. म्हणजे आपल्या बॉडी टेम्परेचर पेक्षा 1 ते 2 डिग्रीने कमी टेम्परेचर लागतं आणि ते टेम्परेचर प्रोव्हाइड करण्याचं काम स्क्रोटल करत असतं. द लाईफ ऑफ द स्पर्म इज ग्रेटली रिड्यूस्ड इफ द टेम्परेचर इज हायर. बघा त्याच्यामुळे मग जे स्पर्म जे आहे त्याची लाईफ जी कमी होते टेम्परेचर हायर असेल तर. त्याच्यामुळे बघा जे असे लोक असतात त्यांचे जास्त टेम्परेचर मध्ये काम करतात तर त्यांना पण त्याचा जास्त प्रॉब्लेम होतो हाय टेम्परेचरचा. सो ड्युरिंग माईक बंद करायचा आहे. कुणाचा माईक चालू आहे? हा प्रसाद पाटील. प्रसाद पाटील इकडे तिकडे गप्पा मारला वेळ, पण तुझा कॅमेरा अजून चालू नाही. कॅमेरा का बंद आहे तुझा प्रसाद पाटील? कॅमेरा ऑन करायचा प्रसाद पाटील जळगाव. हा. तो बघा द लाईफ ऑफ स्पर्म्स इज ग्रेटली रिड्यूस्ड वेन द टेम्परेचर फॉल. द स्क्रोटम श्रिंक्स टू द bring the tastes close to the body to get the warmth during the summer. So when the temperature rises, scrotum becomes relaxed to lose the heat.
Then epididymis is a mass of long, narrow, closely coiled tubule which lies along the inner side of the each testis. हे एक ह्याच्यामध्येच आहे पार्ट. If in the head of the epididymis, the sperm undergo physiological maturation, acquiring increase the motility and fertilizing capacity. In the tail of the epididymis, sperms are stored before entering the vas deferens. Epididymis is lined by the pseudo stratified epithelium. म्हणजे हा एक स्किनचा प्रकार आहे. Skin cells that secrete the nutrients required for maturation of spermatozoa. Non-ejaculated sperms are broken down after an interval. The term testicle is used for both testes and epididymis is testicle असं म्हणलं जातं. The male accessory glands are seminal vesicle, prostate gland and bulbourethral gland की ज्या आपण पाठीमागे बघितल्या होत्या. The seminal vesicles are the pair of sac-like structure near the base of the bladder. The sperms are stored temperaturely in the seminal vesicle. The seminal vesicle मध्ये sperm store असतात, which where the mucus and watery alkaline fluid containing the sugar fructose mixed with the sperm. Seminal vesicle produce an alkaline secretion which forms 60% of the volume of the semen. म्हणजे हे पण बाकीच्या नंतर तिथं ऍड होतं semen ह्याच्यामध्ये sperm मध्ये semen मध्ये. Then prostate gland. It is a prostate gland is a single large gland that surround the urethra. It produces the milky, slightly alkaline secretion which form 25% of the volume of the semen. Then urethra. Urethra is about 20 centimeter long tube that arises from the urinary bladder to carry the urine. It runs through the penis and opens the outside through the male genital pore. Then urethra carries both urine and sperm. The tip of the penis consists of soft and highly sensitive gland penis, which is covered by the loose refractable fold of skin called foreskin. So at the time of sexual excitement, the erectile tissue gets filled with blood, causing the penis to become the erect. It is inserted in the vagina of the female, where the sperms are ejaculated for the purpose of reproduction. ओके, तर अशा प्रकारे मेल जे आता आपण बघितले मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम याच्याबद्दल आपण माहिती बघितलेली आहे. बघूया आपण फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम. द रिप्रोडक्टिव्ह सिस्टम ऑफ द फिमेल. समजले नाही. हा, तर ही माहिती जी आहे ती वाचून घ्या आणि त्यातनं काय अडचण असेल तर विचारा तुम्ही. ठीक आहे. द फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये आपण बघूया. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम तो महत्वाचा पार्ट काय आहे की मेन म्हणजे मेल फिमेल गॅमेट हे महत्वाचे. लक्षात आलं का? तो टेस्टिस मध्ये जे आहेत त्यामध्ये फिमेल मेल जे गॅमेट आहेत ते तिथं आहे स्पर्म, त्याला तिथं त्या ठिकाणी सॅक लाईक स्ट्रक्चर आहे स्टोटम, ते तेवढंच महत्वाचं आहे. तो बाकीचे जे पार्ट आहे ते एक्स्ट्रा माहिती म्हणून ह्याच्यामध्ये आहेत मोस्टली, पण जे मेन महत्वाच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला फक्त यातून क्लिअरिटी आली पाहिजे. द रिप्रोडक्टिव्ह सिस्टम ऑफ द ह्युमन फिमेल कन्सिस्ट ऑफ द पार्ट्स ओव्हरीज. तो फिमेल मध्ये काय ओव्हरीज आहेत. The pair of the ovaries situated in the lower part of the abdominal cavity. In the human beings, each ovary contains thousands of eggs. So the millions of sperms आहेत, तसं इथं thousands of eggs आहेत called ovum, but normally only one egg is by either of the two ovary. So only one egg release होतं. Like the sperm, an egg is also single cell. तो एक पण single cell आहे, sperm पण एक single cell आहे. Okay, so it is much bigger than sperm. जे आहे इट इज नॉन मोटाईल लॅडन विथ डिफरंट टाइप्स ऑफ एनर्जी रिच मटेरियल. म्हणजे हे नॉन मोटाईल आहेत एग आणि जे स्पर्म होतं ते मोटाईल आहे. ओके, तो लाईक योल्क, ग्लायकोजन, प्रोटीन अक्युमुलेटेड इन इट सायटोप्लाझम हे मटेरियल त्याच्याबरोबर राहतं एक बरोबर. आणि तुम्ही बघितलं स्पर्म मध्ये तर त्याचं वेगळं मटेरियल ते वेगवेगळे लिक्विड तिथं होते. ओव्हरीज आर कॉल्ड प्रायमरी सेक्स ऑर्गन्स. द ओव्हरीज आर रिस्पॉन्सिबल फॉर प्रोड्युसिंग फिमेल सेक्स हार्मोन्स अँड द ओवा. ओके, नेक्स्ट oviducts or fallopian tubes. These are the thin coiled muscular tubes which join the uterus and the ovaries. It carries the eggs. The tubes तुम्हाला डायग्राम मध्ये दिसत आहेत. The uterus tube joins ovary to the uterus. The tube by fallopian tube join ovary to the uterus and is the site where the fertilization take place. Each oviduct is consist of 4 parts: infundibulum, ampulla, isthmus and uterine part. असे 4 पार्ट त्याच्यामध्ये आहेत. युटेरस और वॉर्म. वॉर्म म्हणजे आपण त्याला गर्भाशय असं म्हणलं जातं नाही का, जिथं बेबी तयार होणार आहे. सो इट इज अ ब्रॉड पियर शेप्ड मस्क्युलर चेंबर वेअर द फर्टिलाइज्ड. क्लिअर दिसायला लागला का?
इट इज अ ब्रॉड पियर शेप्ड मस्क्युलर चेंबर वेअर द फर्टिलाइज्ड ओव्हम डेव्हलप्स इन टू द बेबी. इट इज द साईट फॉर इम्प्लिमेंटेशन ऑफ प्री एम्ब्रायो, म्हणजे ज्या ठिकाणी मेल फिमेल जे गॅमेट आहेत ते एकत्र होऊन जो एम्ब्रायो तयार होणार आहे तो जो इम्प्लिमेंट होतो तो या ठिकाणी होतो युटरस म्हणजे वॉर्म मध्ये. So it is the site for implantation of pre-embryo for the subsequent embryonic and fetal development. It has two regions, upper wider portion which receive the two oviducts and smaller lower constricted part cervix. Okay. The human ovum चा हा डायग्राम आहे. Vagina, the uterus opens into a wide muscular tube called vagina. It receives the sperm. Okay. तो अशा प्रकारे मेल आणि फिमेल गॅमेट म्हणजे जी सिस्टीम आहे याच्यामध्ये महत्वाचं काय आहे की मेल प्रायमरी ऑर्गॅन आणि फिमेल प्रायमरी ऑर्गॅन आणि त्यानंतर त्यांचे जे गॅमेट आहेत ते एकत्र झाल्यानंतर एम्ब्रायो तयार होतो. तो या पद्धतीने ह्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. तुम्हाला जर काय अडचण वाटली तर वाचा आणि विचारू शकता मला तुम्ही. ठीक आहे. तो कॉम्प्युटेशन विंडो त्याच्यामध्ये दिले आपल्याला द साईज ऑफ द एग्ज इन ॲनिमल. तर बघा आपण जसं बघितलं की स्पर्म एक सिंगल सेल आहे तसं ओव्हम पण एग पण एक सिंगल सेल आहे फिमेलमध्ये. तो हे जे सिंगल सेल आहेत त्याच्यामुळे बघा आणि जे प्राणी अंडी घालतात फॉर एक्झाम्पल कोंबडी अंडी घालते तर कोंबडीचं अंड पण एक सिंगल सेल आहे. तो जगातली सगळ्यात मोठी सिंगल सेल की आपण डोळ्याने पाहू शकतो ते म्हणजे कोंबडीचं अंड पण एक सिंगल सेलच आहे ते पाहू शकतो. पण जगातली सगळ्यात मोठी सेल कुठली आहे असं कोणाला माहिती आहे? म्हणजे हे जनरल आहे गोष्ट तुम्हाला माहित असायला पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जगातलं सगळ्यात मोठं अंड कोणाचं आहे? ऑस्ट्रिचचं आहे. तो राईट. तो ऑस्ट्रिचचं अंड जगातलं सगळ्यात मोठं आहे त्यामुळे त्याला जगातली सगळ्यात मोठी सिंगल सेल म्हणून आपण शकतो. तो then size of the eggs in animal varies. The eggs may be very small as in the humans, much larger eggs and hence ostrich egg is the largest egg. Each ovary is connected by the ligament to the uterus and is composed of ovarian follicles at various stages of development. Okay. Though each follicle contains large ovum surrounded by the many layers of follicle, female accessory glands, vestibular glands. The lesser vestibular glands are numerous minute glands are present on either side of the urethral orifice. These glands are homologous to the male prostate and secrete mucus. तो द ग्रेटर व्हेस्टिब्युलर ग्लँड म्हणजे अशा वेगवेगळ्या ग्लँड्स असतात जसं नाही का ते त्यामध्ये ट्रान्सपोर्ट होण्यासाठी त्या वेगवेगळ्या ग्लँड तिथं तसं इथं पण आहे मेलमध्ये आहे तसं फिमेलमध्ये पण आहे. सिच्युएटेड आयसाइड ऑफ द व्हॅजिनल ऑर फेस आर द होमोलोगस टू द मेल कॉपर्स ग्लँड्स. तसं मेलमध्ये कॉपर्स ग्लँड असतात तसं फिमेलमध्ये बार्थोलिन्स ग्लँड असतात. The secretion of this gland is thick, viscoid, alkaline for lubrication during the copulation and counteracting the urinary acidity. Okay. सर मला एक डाऊट आहे. हा तर सपोज जर एका फिशनी एग लेस केले मग दुसरं फिश आलं तर तिने त्याचं स्पर्म रिलीज केलं मग परत जर दुसरे फिश येऊन परत स्पर्म रिलीज केलं तर सर मग काय होईल त्या अंड्यांचं? नाही तसं काय होत ना. म्हणजे लक्षात घ्या निसर्गाने हे असं बनवलेलं आहे सगळं की ते सगळं एकदाच घडतं एकदाच होत शकतं. जसं की एक अंड आहे तुम्ही बघितलं आपण एक्सटर्नल फर्टिलायझर बघितलं फिशेस मध्ये मग एक स्पर्म त्याच्यामध्ये जर गेलं आणि त्यांचं जर एम्ब्रायो तयार झालं तर दुसरं त्याच्यामध्ये येऊ शकत नाही. असं त्यांचं आपोआप एक कव्हरिंग तयार होतं आणि ते डेव्हलप व्हायला चालू होतं. तो एका वेळेस एकच त्याचं काय होतं फर्टिलायझेशन होऊ शकतं एक जणाचंच. तर आणि अंड्यामध्ये ऑक्सिजन कसं काय जातं? ऑक्सिजन तर निडेडच असेल ना मग. हो. तर त्यांना ते पण पाण्यामधून घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. त्याला ऑक्सिजनची नीडच नाही. त्याच्यामध्ये ऑलरेडी ऑक्सिजन जे काही न्यूट्रिएंट असतात ते त्याला प्रोव्हाइड करतात ते ज्यावेळेस ते पण डेव्हलप होतं. आणि त्यांची जी अंडी असतात ती पाण्याच्या वरती पण असतात बरं का. आणि काही समजा पाण्याच्या खाली असेल तरी त्याला एवढी कॅपॅसिटी असते त्या प्राण्यांची म्हणजे फिशेसची की वगैरे ते आतमध्ये पण राहू शकतात. ठीक आहे. म्हणजे निसर्ग फारच नाही का आपल्याला म्हणजे तो पुढेच आहे आपल्याकडे. आपल्याला वाटतं की आपल्याला डेव्हलपमेंट झालोय आपल्याला वाटतं आपल्याकडे टेक्नॉलॉजी नाही. अशा काही गोष्टीत की जे अजून सायंटिस्टला पण नाही लक्षात येत की हा हे कसं घडतं काय होतं. नॅचरली ही निसर्ग कसा तयार झालाय तो त्याच्यावर फक्त अभ्यास चालू आहे. थोडंफार माणसाला कळतंय नॉर्मल एवढंच विषय. तो बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या अनएक्सप्लेनेबल आहेत त्यामध्ये. डू यू नो फ्रुक्टोज
तर फ्रुक्टोज माहिती आहे सगळ्यांना. फ्रुक्टोज म्हणजे ग्लुकोज सारखं तुम्हाला वाटतंय, ते साखरेचा प्रकार असतो ना. फ्रुक्टोज म्हणजे शुगर, फ्रूट पासून. तर फ्रुक्टोज विच इज प्रोड्युस्ड बाय द सेमिनल वेसिकल. हे फ्रुक्टोज पण तयार होतं कारण जे स्पर्म असतात त्यांना पण फूडची गरज असते, त्यांना पण एनर्जीची गरज असते. इज नॉट प्रेझेंट एनिवर एल्स इन द बॉडी, हेन्स इट प्रोव्हाइड्स अ प्रूफ इन द फॉरेन्सिक टेस्ट फॉर रेप. तो म्हणजे असे काही केस तुम्ही पाहत असाल, रेपिस्ट केस असतात की रेप केलेला आहे नाही का, तो त्याच्यामध्ये जे हे असतं फ्रुक्टोज म्हणून त्याच्यामध्ये एक सापडतं की ते प्रत्येक माणसामध्ये वेगळं असतं. तर त्याच्यावरून त्याची टेस्ट केली जाते, रेप केलेला आहे म्हणजे फॉरेन्सिक लॅबमध्ये. द प्रेझेन्स ऑफ फ्रुक्टोज इन द फिमेल जेनिशल ट्रॅक कन्फर्म द सेक्शुअल इंटरकोर्स. त्याच्यावरून कन्फर्म होतं की असं झालेलं आहे. ओके, तो हा एक फॉरेन्सिक लॅबसाठी हा फॅक्ट होता. तो आता आपण बघूया की फर्टिलायझेशन जे आहे ह्युमन स्पर्म फिमेल ओव्हम, तर याचं फर्टिलायझेशन कशा प्रकारे होत आहे. ओके, इट ऑकर्स इन द ओव्हिडक्ट वेअर द स्पर्म्स अँड द ओव्हम मीट. ओके, तर दिसते आपल्याला की स्पर्म खूप आहेत, त्यातलं एकच स्पर्म इथं हे होणार, त्याच्यावर रिॲक्शन होणार त्याची, किंवा तो आतमध्ये जाऊ शकतो आणि फर्टिलायझेशन स्टार्ट होणार आहे. आणि त्यापासून जी पुढची स्टेप आहे ती आहे झायगोट स्टेज. झायगोट स्टेज तयार होते फर्टिलायझेशन मध्ये. सो ड्युरिंग द फर्टिलायझेशन द न्यूक्लिय ऑफ द स्पर्म अँड द ओव्हम फ्यूज टुगेदर टू फॉर्म द सिंगल न्यूक्लियस. आणि त्यांचं सिंगल न्यूक्लियस, कारण दोन्ही पण सिंगल सिंगल सेल आहेत, दोन्हीची एकच सेल तयार होते नंतर ना. Okay, so that called zygote. The formation of the zygote marks the beginning of the new individual. म्हणजे एक नवीन प्राणी तयार व्हायला सुरुवात झाली असं आपण म्हणूया झायगोट पासून. The zygote result from the fusion of the sperm cell from the father and the egg cell from the mother. Hence it has the chromosomes. म्हणजे झायगोट मध्ये दोघांचे गुण आहेत, ठीक आहे, आई वडिलांचे. Thus the new individual inherit the characteristic from the both and mother father. दोघांकडून त्याला काय मिळणार आहे, त्याचे स्वभाव मिळणार आहे. तर कॉम्पिटिशन विंडो मध्ये एक्स्ट्रा अजून थोडी माहिती दिली असते आपल्याला. तो इंटरनल फर्टिलायझेशन जर आपण मगाशी बघितलं की माशांमध्ये इंटरनल फर्टिलायझेशन तर सगळ्यांमध्ये होतं, ह्युमन वगैरे सगळ्यामध्ये. इंटरनल फर्टिलायझेशन इज अन इसेन्शियल पार्ट ऑफ रिप्रोडक्शन इन द. दिस इज अचिव्ड बाय द कॉप्युलेशन ऑर मेटिंग. ओके, so during the copulation the human male insert the penis into vagina of the female and release the gametes inside the genital tract. This is called ejaculation. The semen is discharged during the ejaculation, of which about 10% are sperms. They are millions in number. The sperms are deposited at the top of the vagina close to the cervix of the uterus. The sperms are highly active and mobile. They travel from here upward through the uterus to the top of the fallopian tube within the 5 minutes. तो स्पर्म जे आहे ते खूप मिलियन्स ऑफ नंबर मध्ये असतात, जे ट्रॅव्हल करतात. दे स्पेंड सेव्हरल हावर्स अंडरगो मेनी केमिकल चेंजेस. फायनली ओनली वन स्पर्म फर्टिलायझेस द ओव्हम इन द फॅलोपियन ट्यूब. Immediately after conception, the fusion of the male and female gamete to form zygote. The embryonic development begins in the fallopian tube. This stage marks the beginning of the pregnancy. तो या स्टेज पासून आपण म्हणूया की प्रेग्नन्सी स्टार्ट होते. अशा पद्धतीचं जे आहे फर्टिलायझेशन इन ह्युमन आपण पाहिलेलं आहे. तो नेम द प्रायमरी 6 ऑर्गन्स इन द ह्युमन्स. ह्युमन मधले प्रायमरी 6 ऑर्गन कुठले? मेल मध्ये टेस्टिस, फिमेल मध्ये ओव्हरी. व्हॉट आर द 3 पार्ट्स ऑफ द स्पर्म? तीन पार्ट कुठले स्पर्मचे? द हेड, मिडल पीस आणि टेल. विच ऑफ द फॉलोइंग सेल मार्क्स द बिगिनिंग ऑफ द न्यू इंडिव्हिज्युअल इन द ह्युमन्स? कुठल्या स्टेज मुळे नवीन प्राण्यात? झायगोट नंतर काय होतं? पुढे एम्ब्रायो तयार होतो मोठा झाल्यानंतर. आता बघा या एम्ब्रायो बद्दल आपण बघणार आहे. झायगोट तर पहिली स्टेज आहे. सेकंड स्टेज कुठली पुढं? एम्ब्रायो. आफ्टर फर्टिलायझेशन झायगोट ट्रॅव्हल्स डाऊन द ओव्हिडक्ट. तो झायगोट जो तयार झालाय तो ओव्हिडक्ट कडे जातो, म्हणजे तो ह्याच्यामध्ये वॉर्म मध्ये आला. अँड इट स्टार्ट डिवायडिंग बाय द सक्सेसिव्ह न्यूक्लिअर सेल. म्हणजे तो काय होतो? डिवाइड व्हायला तयार होतो. त्याच्यामध्ये 2 प्रकार असतात, एक असतं मायटोसिस, असतं एक मिओसिस. तर मायटोसिस तयार होतं म्हणजे काय की एका सेलच्या 2 सेल, 2च्या 4 असे डिव्हायडेशन चालू होतं. अँड द सेल डिव्हिजन रिझल्टिंग इन द फॉर्मेशन ऑफ स्मॉल मल्टीसेल्युलर बॉल. एक बॉल सारखं स्ट्रक्चर तयार होतं. अँड इट इज कॉल्ड क्लिवेज. इट इज कॉल्ड क्लिवेज असं म्हणलं जातं त्याला. द यंग मल्टीसेल्युलर एम्ब्रायो फॉर्म ॲज अ रिझल्ट ऑफ क्लिवेज इज नाव ब्लास्टोसाइट्स. मग त्याला पुढे जाऊन ब्लास्टोसाइट म्हणलं जातं. हळूहळू त्याची बघा, आता हा फर्टिलायझड एग आहे, हा सेकंड स्टेजला त्याचं असं झालं 4, म्हणजे पुढच्या ह्याला बघा इथे 2 सेल होत्या, आता इथे 4 झाल्या. तुम्ही सेल पण दिसत असेल तुम्हाला डायग्राम मध्ये बघा. हे 4च्या परत 16 झाल्या, 16च्या 32, 32च्या मग हे परत लेट डेव्हलप झालं. त्याला म्हणलं ब्लास्टोसाइट्स.
ठीक आहे. आणि हा जो एम्ब्रायो आहे डेव्हलप झालेला हा असा अटॅच होतो. युटेरस जी दिसतोय तुम्हाला इथं इथंच अटॅच होतो पोटामध्ये. अँड द एम्ब्रायो एम्बेडिंग ऑफ एम्ब्रायो इन द युटेरस, तो अशा प्रकारे तो अटॅच होतो. ऍट द एंड ऑफ द 4th डे ऑफ द ब्लास्टोसाइट, म्हणजे 4th दिवस होतं, ब्लास्टोसाइट रिचेस द युटेरस. हा जो ब्लास्टोसाइट आहे हा युटेरसला इथं जातो अँड गेट्स एम्बेडेड इन द वॉल ऑफ द युटेरस. ओके, तो जातो तिकडे, तो एम्बेड होतो. अँड आफ्टर द 7 days ऑफ द फर्टिलायझेशन फॉर द फर्दर डेव्हलपमेंट, ठीक आहे, द क्लोज अटॅचमेंट ऑफ द एम्ब्रायो विथ युटेरस इज कॉल्ड इम्प्लामेंटेशन. म्हणजे एकदम त्याला चिटकून बसलेलं त्याला इम्प्लामेंटेशन असं म्हणतात. आणि इट रिझल्ट्स इन द प्रेग्नन्सी. अ न्यू स्ट्रक्चर कॉल्ड द प्लासेंटा ग्रोज इन द पॉइंट. ठीक आहे, तो प्लासेंटा नावाचं स्ट्रक्चर होतं इन द प्लेस ऑफ इम्प्लामेंटेशन. प्लासेंटेशन म्हणजे काय आपण बोलतो त्याला, काय बोलतो, नाळ बोलतो, नाळ नाही का. तो बेबी जे आहे त्याला नाळ बोलला तर ती एक पाईप तयार होतो की जो मदरला कनेक्ट असतो आणि ह्या युटेरसला पण, ह्याला म्हणजे ह्याला एम्ब्रायोला. आणि मग मदर कडून जे सगळं न्यूट्रिएंट आहे ते ह्याला सगळं मिळतं, इथं एम्ब्रायोला मिळतं खायला. समजलं. येस तो सर. प्लॅसेंटा म्हणजे नाळ बोलतात त्याला, इज अन ऑर्गॅनिक कनेक्शन बिटवीन द फेटस अँड द युटरिन वॉल. एक प्रकारे कनेक्शनच आहे. म्हणजे मदरचं आणि बाळाचं कनेक्शन कसं होतं तर ते असं होतं की त्यांना सगळं खाल्लेलं जे अन्न आहे मदरचं ते बाळाला पण मिळतं थ्रू द कशामधून मिळतं, प्लासेंटामधून मिळतं. सो इट इज कनेक्टेड टू द फेटस बाय द अम्बिलिकल कॉर्ड. म्हणजे तेच आलं प्लासेंटा अम्बिलिकल कॉर्ड, तोच पार्ट आहे सगळा, त्याला अम्बिलिकल कॉर्ड म्हणतात. द एम्ब्रायो ऑब्टेन्स न्यूट्रिएंट अँड द ऑक्सिजन फ्रॉम द मदर्स ब्लड. तर एम्ब्रायोला जे काय पाहिजे ऑक्सिजन अन्न ते मदरच्या ब्लड मधून मिळतं थ्रू द प्लासेंटा अँड एलिमिनेट्स द वेस्ट कार्बन डायऑक्साइड युरिया थ्रू इट. आणि त्याच्यामधूनच कार्बन डायऑक्साइड किंवा युरिया पण बाहेर टाकलं जातं. द एम्ब्रायो कंटिन्यूज टू डेव्हलप इन द युटरस. द एम्ब्रायो तर पूर्णपणे युटरस मध्ये डेव्हलप होतं. द एम्ब्रायो ग्रॅज्युअली डेव्हलप्स द बॉडी पार्ट सच एज द हँड, लेग्स, हेड, आयज, इयर्स. हळूहळू ते तयार होत्या सजीवाचे. द अनबॉर्न बेबीज हार्ट बिगिन टू बीट आफ्टर द 4 weeks. मग बेबीचं जे हार्ट आहे ते पण 4 आठवड्यानंतर त्याचं हार्ट पण धडधड व्हायला चालू होतं. आणि बाय द 8th week, आठवड्यानंतर ऑल द मेन पार्ट्स ऑफ द हॅव फॉर्म इन्क्लुडिंग द फिंगर पासून सगळे पार्ट तयार होतात अँड द टोज. द स्टेज ऑफ द एम्ब्रायो इन विच ऑल द बॉडी पार्ट्स कॅन बी आयडेंटिफाईड कॉल्ड फेटस. मग ज्या स्टेजला जे एम्ब्रायोचे सगळे बॉडी पार्ट जे आहेत ते तयार होतात त्या ह्याला मग फेटस बोलतात. ठीक आहे, त्याला काय बोलतात, फेटस. वेन द ऑल बॉडी पार्ट्स अज्युम द राईट साईज अँड फॉर्म द डेव्हलपमेंट इज कम्प्लीट, द इंडिव्हिज्युअल इज बॉर्न. मग सगळे बॉडी पार्ट्स त्याचे बरोबर वाढले किंवा पार्ट्स ग्रोथ झाले की बरोबर मग तो इंडिव्हिज्युअल जन्म घेऊ शकतो, नाही का, जन्म होणार आहे. तो जो पिरियड लागतो त्यासाठी सगळ्यांना माहिती आहे 9 महिने लागतात. 9 महिने तुम्ही असं बऱ्याचदा ऐकलं असतं, नाही का. द पिरियड बिटवीन द कन्सेप्शन टू द बर्थ इज कॉल्ड गेस्टेशन. मग हा गेस्टेशन पिरियड आहे तो बऱ्याच कंट्रीमध्ये किंवा आपल्या इथे पण मग गेस्टेशनची सुट्टी मिळते महिलांना सगळ्यांना, की ज्यांना प्रेग्नन्सी होणार आहे त्यांना गेस्टेशनची सुट्टी मिळते. हा जो पिरियड असतो पिरियड बिटवीन द कन्सेप्शन द बर्थ. द वुमन एक्सपेक्टिंग द बेबी इज टर्मड प्रेग्नंट. म्हणजे त्याला गेस्टेशन पिरियड इन द ह्युमन बिंग हा असतो 40 week किंवा 9 months असतो, 9 महिने. ऍट द एंड ऑफ प्रेग्नन्सी विगरस कॉन्ट्रॅक्शन ऑफ युटरस कॉजेस डिलिव्हरी ऑर एक्सपल्शन ऑफ द फेटस. दिस इज ऍक्ट ऑफ एक्सपेलिंग द फुल term young one from the mother's uterus at the end of the gestation period is called पर्टुरेशन. म्हणजे जे बेबी बाहेर टाकलं जातं त्यावेळेस त्याला बोलतात पर्टुरेशन या प्रोसेसला. गेस्टेशन म्हणजे तो पिरियड आला सगळं बेबी बॉर्न होईपर्यंतचा. हॅलो, समजले का? येस सर. तो कॉम्पिटिशन विंडो मध्ये अजून काय एक्स्ट्रा गोष्टी दिल्या तर बघा याच्यामध्ये काय गोष्टी दिल्यात. इम्प्लामेंटेशन म्हणजे ते काय आपण बघितलं एम्ब्रायो इम्प्लांट होतो युटरस मध्ये, इज फॉलोड बाय नंबर ऑफ डेव्हलपमेंट चेंजेस इन द ब्लास्टोसाइट. ब्लास्टोसाइट ही शेवटची स्टेज होती. आपण बघितलं एम्ब्रायो ज्यावेळेस डेव्हलप व्हायला चालू होतं त्याच्या शेवटच्या स्टेजला ब्लास्टोसाइट म्हणजे तो 1/2, 2/4 होतं त्यावेळेस ब्लास्टोसाइट बोलतो. As well as in the wall of the uterus, these changes include the formation of different embryonic layers, ectoderm, mesoderm, endoderm. अशा लेयर्स त्याच्यामध्ये तयार होतात आणि तो एक बॉल टाइप स्ट्रक्चर तयार होतं. The first organ formed in developing fetus are the neural tube अँड द स्पायनल कॉर्ड. मग बेबीचा सगळ्यात कुठला पार्ट सगळ्यात पहिला तयार होतो हे पण सांगितलंय. कुठलं?
न्यूरल ट्यूब तयार होते आणि स्पायनल कॉर्ड हा फर्स्ट ऑर्गन आहे तयार होण्यासाठी. बघा स्पायनल कॉर्ड आपला म्हणजे कुठला अवयव सगळ्यात तयार होतो आपला, तर आपण म्हणतो आपला स्पायनल कॉर्ड आणि न्यूरल ट्यूब. सो दीज ऑर्गन्स बिगिन टू डेव्हलप इन द थर्ड वीक, तिसऱ्या आठवड्यामध्ये हे डेव्हलप व्हायला चालू होतात. सबसिक्वेंटली अ स्पेशल अम्बिलिकल कॉर्ड, आपण म्हणलं ना ते नाळ बोलतो आपण, ठीक आहे, ते कनेक्ट असते, डेव्हलप्स इन द फोर्थ वीक विच एस्टॅब्लिश अन इंटिमेट कनेक्शन बिटवीन द फेटल मेम्ब्रेन अँड द युटरिन वॉल कॉल्ड द प्लॅसेंटा. तर प्लॅसेंटा बरोबर अम्बिलिकल कॉर्ड कनेक्शन करते आणि मदर बरोबर कनेक्शन होतं. सम ऑफ द वुमन्स आर अनेबल टू हॅव बेबीज बिकॉज देअर फॉलोपियन ट्यूब आर ब्लॉक्ड. तो काही ना नाही का बेबी होऊ शकत नाही कारण त्यांचं फॉलोपियन ट्यूब आहे ती ब्लॉक असू शकते. तर डिफरंट रिझन असू शकतात. दिस प्रिव्हेंट्स द ओव्हम फ्रॉम बिंग फर्टिलाइज्ड ऍज द मेल गॅमेट्स कांट कम इन कॉन्टॅक्ट विथ द फिमेल गॅमेट. So this problem can overcome through the test tube baby technology. त्यामध्ये टेस्ट ट्यूब बेबी टेक्नॉलॉजी म्हणून आलेले असते की जर समजा त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर ते मॅन्युअली जे आहे ते स्पर्म तिथे टाकलेलं जातं आणि टेस्ट ट्यूब मध्ये बेबी डेव्हलप केलं. म्हणजे टेस्ट ट्यूब मध्ये नाही होत, पण एक नवीन म्हणजे तसंच त्या टाईप मध्ये टेस्ट ट्यूब मध्ये सुद्धा नाही का आपण बघितलं की डॉली नावाची मेंढी क्लोनिंग करून तयार केली एका सेल पासून, तुम्ही ऐकलं असेल. तर टेस्ट ट्यूब बेबी टेक्नॉलॉजीमुळे जर असा काही प्रॉब्लेम असेल तर तो दूर होऊ शकतो. This technique freshly matured in this technique freshly matured ova collected from the woman's ovaries by using the special syringe and sperm from the men are kept in an incubator in vitro. Incubator म्हणजे एक टेस्ट ट्यूब मध्ये ह्युमन आणि फिमेल आणि फिमेल यांचं जे आहे स्पर्म आणि ओव्हम किंवा एग एकत्र केलं जातं. The sperm fertilize the ova to form the embryo. After a week, the embryo thus formed is then inserted into the woman uterus where the embryo gets implanted and develops into the baby in about 9 months. आणि मग त्या वुमेन्स मध्ये तो नंतर म्हणजे अगोदर बाहेर फर्टिलाइज केलं जातं आणि नंतर तो एम्ब्रायो इम्प्लिमेंट केला जातो. जर कोणाला प्रॉब्लेम असेल तर त्याला टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणलं जातं. सो दस द बेबी दस प्रोड्युस्ड इज कॉल्ड टेस्ट ट्यूब बेबी असं त्या बेबीला म्हणलं. तर ऍक्च्युली ते बेबी तयार होताना इंटरनलच होणार आहे, पण जी पहिली स्टेज आहे फर्टिलायझेशन ती बाहेर केली जाते टेस्ट ट्यूब मध्ये, असे त्याच्यामुळे त्याला टेस्ट ट्यूब बेबी म्हणलं जातं. सो दिस टेक्निक वॉज फर्स्ट सक्सेसफुल इंट्रोड्युस्ड इन द ह्युमन 1978 ला फर्स्ट इंट्रोड्यूस झाली. ओके, आणि इट्स कॉल्ड इन विट्रिओ फर्टिलायझेशन, IVF टेक्नॉलॉजी असं म्हणलं जातं. त्याचा एक वेगळा अर्थ होतो, म्हणजे वेगळं पण नाव आहे ह्याला, इन विट्रो फर्टिलायझेशन IVF, त्याला टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणलं जातं. तुम्ही जर कधी बघितलं तुम्हाला जाहिरात वगैरे दिसली अशी कधी दवाखान्याची नाही का टेस्ट ट्यूब बेबी वगैरे, त्याच्यामध्ये IVF टेक्नॉलॉजी असं लिहिलेलं असतं. IVF टेक्नॉलॉजी म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी टेक्नॉलॉजी. सो डू यू नो प्लॅसेंटा सर्व न्यूट्रिटिव्ह रेस्पिरेटरी अँड एक्सेटरी ऑर्गन ऑफ द फेटस. म्हणजे जे फेटस आहे, जे बेबी तयार होणार आहे, त्याला जे काही न्यूट्रिशन पाहिजे, रिस्पिरेशन करायचे, ऑक्सिजन पाहिजे, एक्सेटरी म्हणजे जे काही वेस्ट मटेरियल बाहेर टाकायचे, ते सगळं कुठून टाकलं जातं? प्लॅसेंटा म्हणून. ओके, तो डेव्हलपमेंट इन बर्ड्स. तो बर्ड्स मध्ये काय डेव्हलपमेंट, आता हे बर्ड्स बद्दल, ठीक आहे, ह्युमनचा विषय क्लिअर झालाय, तरी पण ह्युमन मध्ये काय अडचण असेल तर विचारू शकता तुम्ही, ठीक आहे. तो इन बर्ड्स एक्झाम्पल हेन कोंबडीमध्ये इनिशियल डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रायो टेक प्लेस इनसाइड द फिमेल बॉडी. म्हणजे पहिल्यांदा अंड जे आहे ते बॉडीमध्ये तयार होते कोंबडीमध्ये. एक मिनिट. हॅलो ते का आवाज? हा, तो इन बर्ड्स इनिशियल डेव्हलपमेंट हे बॉडीच्या आत फिमेल आतमध्ये होते. द फर्टिलाइज्ड एग जे आहेत बर्ड्स मध्ये झायगोट डिव्हाइड्स रिपीटेडली अँड ट्रॅव्हल डाऊन द ओव्हिडक्ट टू फॉर्म द एम्ब्रायो. During the development, several layers of yolk and protective coverings are deposited around the embryo by the wall of oviduct. म्हणजे काय होतं, अंड तयार येतं ह्युमन मध्ये, कसं होतं की जो एम्ब्रायो आहे तो इम्प्लिमेंट होतो, तसं ते त्यांच्यामध्ये इम्प्लिमेंट होत नाही. तो जो एम्ब्रायो आहे तो अंड्यासारख्या ह्याच्यामध्ये डेव्हलप होतो आणि त्या अंडा सुरुवातीला लहान असतं आणि मग ते अंड बाहेर टाकलं जातं डायरेक्टली बॉडीमधून, असं त्यांच्यामध्ये होतं. सो ऍज अ रिझल्ट व्हाईट कलर हार्ड शेल which is the outermost protective layer form
ड्युरिंग द डेव्हलपमेंट ऑफ एम्ब्रायो. म्हणजे काय व्हाईट कलरचं अंड त्यांच्यामध्ये तयार होतं. दिस शेल्ड एग्स आर लेड बाय द बर्ड्स. द फर्दर डेव्हलपमेंट ऑफ चिक टेक प्लेस इनसाइड द एग शेल. त्याच्यामुळे जे काय अंड तयार होतं त्यांचं ते बॉडीच्या बाहेर टाकतात आणि नंतर त्याच्यामध्ये डेव्हलप चालू होते. कोंबडी त्याच्याजवळ बसते. सो हेन्स द एग्स टेक्स प्लेस अबाउट 3 weeks. कोंबडीच्या अंड्याला जवळजवळ 3 week लागतात वाटतं. मला पण माहित नव्हतं. तुमच्याकडे असतील कोंबड्या वगैरे, आहे का कोणाकडे? ठीक आहे. सो फॉर द एम्ब्रायो टू डेव्हलप इन टू चिक, तर त्यांना चिक तयार व्हायला 3 आठवडे लागतात. हेन प्रोव्हाइड सफिशियंट वार्म. ते कोंबडी त्याच्यावर बसते कारण त्याला उबदारपणा द्यायचा असतो अंड्यांना. त्याशिवाय तर त्याला म्हणतात दिस इज कॉल्ड ब्रुडिंग. ब्रुडिंग म्हणजे काय, कोंबडी त्याच्यावर जाऊन बसते, त्याला उभवते, आपण हॅचिंग बोलतो, तर त्याला सायंटिफिक भाषेमध्ये ब्रुडिंग म्हणतात. वेन द डेव्हलपमेंट ऑफ चिक इज कम्प्लिटेड द एग शेल बस्ट अँड द चिक कम आउट. ज्यावेळेस ते कम्प्लीट तयार होतं त्यावेळेस ते आपोआप ते अंड त्याची कव्हर तोडून ते बाहेर येतं. ओके. पण काही काही जे प्राणी आहेत त्यांच्यामध्ये फार वेगळी गोष्ट आहे. त्यांच्यामध्ये मेटामॉर्फोसिस होतं. म्हणजे काही काही प्राण्यांमध्ये कसं होतं की त्यांचे जे बेबीज आहेत ते त्यांच्यापेक्षा वेगळे दिसतात. जसं ह्युमन मध्ये ह्युमनचं बेबी ह्युमन सारखं दिसतं, कुत्र्याचं पिल्लू कुत्र्यासारखं दिसतं, मांजराचं पिल्लू मांजरासारखं दिसतं लहानपणी सुद्धा. पण काही काही जे प्राणी, फॉर एक्झाम्पल बेडूक, बेडकाचं पिल्लू माशासारखं दिसतं. आपलं तुम्हाला वाटतं की मासाच आहे हा. किंवा तुम्ही बघितलं असेल फुलपाखरू, फुलपाखरूचं बेबी ह्याच्या आळीसारखं असते, ते आळीच असते एक प्रकारे. म्हणजे असं त्यांच्यामध्ये डिफरन्स आहे. म्हणजे त्यांचं जे बेबी आणि त्यांचे अडल्ट स्टेज हे फार डिफरंट आहे. त्याच्यामध्ये ते बेबी लहानपणी वेगळं दिसते. अशा प्राण्यांना आपण मेटामॉर्फिक अॅनिमल बोलतो, की त्यांच्यामध्ये त्यांचे बेबी त्यांच्यापेक्षा वेगळे दिसतात. सो दीज आर डिफरंट वेज ऑर्गॅनिझम डेव्हलप. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही बघा ह्युमन ह्याच्यामध्ये फ्रॉग मध्ये बघा, हा अडल्ट फ्रॉग आहे. ठीक आहे. तो अडल्ट फ्रॉगने अंडी दिली, अंडी इथं टाकली, त्या अंडी डेव्हलप झाल्या होत्या, टॅडपोल तयार होतो, माशासारखा दिसतो. टॅडपोलला थोडेसे पुढचे पाय वगैरे आहेत बघा, मागचे पाय वगैरे, हँडलिम्स तयार झाले. आणि मग टॅडपोल पासून त्याला पुढचे 2-4 पाय आले की शिपूट त्याच्यातून कमी कमी व्हायला लागते आणि त्याच्यापासून यंग बेडूक तयार झाले, यंग फ्रॉग, आणि त्यापासून परत अडल्ट फ्रॉग. तर तुम्ही जर स्टेज बघितली तर हा पूर्ण वेगळी स्टेज आहे. त्याच्यामुळे ह्याला मेटामॉर्फिक अॅनिमल म्हणलं जातं फ्रॉगला. आणि ह्याच्यामध्ये पण सिल्कवर्मला वगैरे त्याला पण म्हणतो आपण, जे फुलपाखरू आहे त्यांना पण. सो हायवर इन सम ओव्हिपारस अॅनिमल्स द सिल्कवर्म, बटरफ्लाय, फ्रॉग, हे सगळे जे आहेत त्यांचे पिल्ल त्यांच्यापेक्षा वेगळे असतात, म्हणून यांना आपण मेटामॉर्फिक अॅनिमल म्हणतो. द प्रोसेस ऑफ काय होतं याला, ओके, द प्रोसेस ऑफ ट्रान्सफॉर्मेशन ऑफ लार्वा इंटू अन अडल्ट थ्रू विच ड्रास्टिक चेंज इज कॉल्ड मेटामॉर्फोसिस. म्हणजे काय, लहानपणीची स्टेजला ह्यांच्या लार्वा म्हणले, लार्वा म्हणजे अळीसारखी, हे जे पण लार्वा टॅडपोल सारखी, तो अळीपासून एक अडल्ट स्टेज तयार होते, त्याला आपण मेटामॉर्फोसिस बोललं जातं ह्याच्यामध्ये. In the frogs, development of the embryo takes place outside the female body. The embryo continues to grow within the egg. After the embryo develops, egg hatches into a larva called tadpole. ठीक आहे. तर टॅडपोल्स आर सीन स्विमिंग इन द पॉन्ड. तुम्ही जर तलावात गेला एखाद्या, तुम्हाला वाटतं लहान लहान मासेच आहेत, असं तुम्हाला वाटतं. आम्ही विहिरीमध्ये जायचो त्यावेळेस आम्हाला वाटतं हे मासेच आहेत, पण ते बेडकांची पिल्लं असायची, म्हणजे हे असे टॅडपोल असायचे. So they are much different from the adults. Tadpole grows under several changes in its form structure, develops into adult frog. मग टॅडपोल हळूहळू तुम्हाला फ्रॉग मध्ये दिसतो कन्वर्ट झालेला. सिमिलरली तुम्ही ह्याच्यामध्ये बघितलं बटरफ्लाय मध्ये, त्याला अडल्ट बटरफ्लाय पासून तुम्ही बघितलं अंडे घातले त्याने, अंड्यापासून कॅटरपिलर म्हणजे लार्वा बाहेर आले. लार्वाने खूप खाते ते पानं वगैरे, त्याचा पिपा तयार होतो. पिपा स्वतःला काय करतो, बंद करून घेतात असले एका लाळ टाकून, आणि मग ज्यावेळेस ते डेव्हलप होतो त्यावेळेसच बाहेर पडतो, त्यावेळेस त्याला पंख फुटलेले असतात, त्यावेळेस ते उडायला बाहेर पडते. तो फुल्ली ग्रोन कॅटरपिलर हँग्स विथ इट्स बटरफ्लायज ले देअर एग्ज ऑन द लिव्हज वेअर द यंग वन्स. मग तुम्हाला माहिती ती सिल्कवर्म जे आहे ती मलबेरी लिव्हज वर अंडे घालतात, स्पेशल त्याला मलबेरी सिल्कवर्म असं म्हणतात. तुतीचं झाड, त्या मलबेरीला काय बोलतात मराठीमध्ये, तुतीचं झाड असं म्हणतात त्याला, त्याच्यापासून सिल्क तयार होतं. सो कॅटरपिलर इट द लिव्हज विगलरसली अँड ग्रो. म्हणजे हा खूपच पानं खातो अगोदर, हे पानं खाऊन खाऊन त्याला ती एनर्जी येते आणि मग तो स्वतःला ते लाळ तयार करून स्वतःच्या बॉडीला ते गुंडाळून टाकतं. सो त्याला आपण प्युपा स्टेज बोलतो आपण. ठीक आहे. प्युपा स्टेज म्हणजे तो आतमध्ये जाऊन बसतो, ह्या ते जे त्यांनी कव्हर केलं प्रोटेक्शन कव्हरिंग असतं त्याच्या आतमध्ये तो असतो खूप दिवस. इनसाइड द कोकोन, त्याला कोकोन बोलतात, त्या कोकोनच्या आतमध्ये तो होतो. प्युपा अंडरगो चेंजेस ग्रोज इनटू अडल्ट बटरफ्लाय. इट कम्स out by destroying the cocoon. Adult butterfly grows on finding the mate reproduces. Adult butterfly बाहेर पडतो. Thus the new life cycle begins with the eggs. In this way the life cycle of butterfly is completed in the following stage. Egg म्हणजे egg, caterpillar, pupa आणि adult, अशी ही लाईफ सायकल आहे. तो बघा
फार स्ट्रगल आहे. तुम्हाला वाटतं एवढं सोपं नाही. आपल्याला वाटतं आपल्या आयुष्यामध्ये लयच अडचणी असं वाटतंय. तो बघा किड्यांच्या आयुष्यामध्ये किती अडचणी असतील. आज कितीतरी लाखो सिल्कवॉर्म त्या सिल्क मिळवण्यासाठी मारले जातात. कारण ते काय करतात की ही समजा सिल्कवॉर्म आहे, सिल्कवॉर्म तयार झाला की काय करतं सिल्कवॉर्म त्याच्या तोंडामधून ते सिल्क तयार करतं स्वतःच्या भोवती गुंडाळतं. मग माणसांना इथं सिल्कवॉर्म पाहिजे, मग माणूस ह्याला हे असं उचलतात आणि गरम पाण्यामध्ये टाकतात. मग ते लगेच काय होतं आतमधला किडा मरतो आणि ते जे वरचं सिल्क असतं त्याच्यापासून सिल्क ती तयार करतात. एकापासून 1 किलोमीटर लांब सिल्क मिळतं. म्हणजे ते असे खूप ते मारतात. आणि असे पण जनरली कितीतरी किडे मारतात आपल्या हातून नाही का. आपण चालता किडा खाली आला हॅलो पायाखाली सर, मरतो किंवा हा आपण समजा ते बाहेरचे जे कुकून कापून त्याच्या आतल्या किड्याला रिलीज केलं तर नाही का होऊ शकत तो परत? तो काय होतं कुकून जर कापला तर त्यातला जे धागा आहे तो पण तुटतो आणि धागा तुटला की त्याला जोडता येत नाही कारण तो लय लहान असतो, पातळ असतो. त्याच्यामुळे मग ते सिलिकॉनला मारूनच करतात. म्हणून बघा बरेच जण सिलिकॉन म्हणजे सिल्क वापरत नाही ओरिजिनल वाले. त्याच्यामुळे आता काही डुप्लिकेट सिल्क किंवा रेयॉन आहे त्याला आपण आर्टिफिशियल सिल्क म्हणतो ते पण वापरतात बरेचसे लोक. कारण मग ते मरतोच किडा, त्यामध्ये पर्यायच नाही. जे ओरिजिनल सिल्क असतं त्याच्यामध्ये. मी तुम्हाला म्हटलं होतं की क्लोन मेंढी पण तयार केलेली आहे नाही का, डॉली मेंढी. हे क्लोन म्हणजे काय असतं की बाबा समजा एखादा माणूस आहे, त्या माणसाचे एक एवढं असं समजा इथून काहीतरी स्किन काढली थोडी नॉर्मल, एक सेल काढली आणि त्या एका सेल पासून डायरेक्ट त्याची एक प्रतिकृतीच बनवली जिवंत. त्याला बोलतो क्लोनिंग. क्लोनिंग हे स्टेज आहे. 1997ला तो फर्स्ट प्रयोग म्हणजे हा प्रयोग सक्सेस झाला होता की डॉली नावाची जी मेंढी आहे, डॉली अँड हर फर्स्ट बॉर्न लॅम, आणि त्याचं एक पिल्लू असं दिसतंय तुम्हाला. तो ही 27 फेब्रुवारी 1997ला रिसर्च आर्टिकल प्रोड्युस्ड नेचर कॉज ऑफ फ्लटर इन द सायंटिफिक. तर त्याच्यामध्ये बघा डॉक्टर इयान विल्मट यांनी हे केलं होतं. रोदिनी इन्स्टिट्यूट स्कॉटलँडमध्ये म्हणजे इंग्लंडमध्ये. द बेबी शिप डॉली हे डेव्हलप झाले होते फ्रॉम द सेल टेकन फ्रॉम द मेमरी ग्लँड ऑफ द फिमेल शिप. तो फिमेल शिपची जी ग्लँड आहे म्हणजे ओव्हरी जे असते त्याला मेमरी ग्लँड तिकडे म्हणतात. अँड अनफर्टिलायझर एक टेकन फ्रॉम द अनदर फिमेल. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्या एका अनदर फिमेल मधून एक ओव्हरी घेतली गेली, एकामधून मेमरी ग्लँड. द न्यूक्लियस ऑफ द अनफर्टिलायझर एग वॉज रिमूव्ड फ्रॉम इट. देअरफॉर नो क्रोमोझोम रिबिडेड इन द एक सेल. मग त्या अनफर्टिलायझर एग मधून क्रोमोझोम काढलं. द टू सेल्स वेअर इन द फ्युजर टुगेदर अँड द egg cell accepted the nucleus of the mammary gland and started developing into embryo. पण दुसऱ्याची एका मेमरी ग्लँड काढली, दुसऱ्याने एका शिपचं काय घेतलं, ओव्हरी घेतली, त्याच्यामधून न्यूक्लियस बाजूला काढला. दुसऱ्या शिपची मेमरी ग्लँड घेतली, त्याच्यामध्ये अटॅच केली. मग ती न्यूक्लियस त्याला ऍक्सेप्ट केला आणि मग त्या ज्याची मेमरी ग्लँड घेतली त्याच्या सगळ्या क्वालिटीज त्याच्यामध्ये आल्या ऍज इट इज. ओके, आणि त्याच्यापासून एम्ब्रॉयो डेव्हलप व्हायला लागला. द एम्ब्रॉयो वॉज देन पुट इन साइड द युटरस ऑफ द सरोगेट मदर विच इज अनदर स्कॉटिश ब्लॅक फर यू. आणि तो जो एम्ब्रॉयो आहे तो दुसऱ्या तिसऱ्या एका शिपच्या पोटामध्ये इम्प्लिमेंट केला. इट डेव्हलप्स इन टू बेबी शिप इन द युटरस वॉज बॉर्न इन द युजल वे. आणि तो नॉर्मल पद्धतीने मग ते डॉली नावाची मेंढी तेव्हा जन्म घेतला त्याने 5 जुलै 1996ला. इट टुक्स डॉक्टर विल्मट 277 अटेम्प्ट्स टू क्लोन द डॉली. आणि त्यासाठी त्यांनी 277 प्रयोग केले होते अगोदर. तो डॉली इनहेरिटेड ऑल द जीन्स फ्रॉम द फिन डोरसेट शिप. तो फिन डोरसेट प्रकारातल्या शिपचं जे काही सगळे गुण आहे, कारण तिची मेमरी ग्लँड घेतली होती, तिचे सगळे गुण त्याच्यामध्ये आले. इट वॉज देअर फॉर नेक्स्ट, म्हणजे त्याला त्याच्यामुळे कॉपी असं म्हटलं गेलं, कारण ती त्याची कॉपीच झाली एक प्रकारे, कॉपीच. त्यामुळे त्याला क्लोन शिप म्हणलं गेलं. डॉली लिव्हड अ हेल्दी लाईफ अँड प्रोड्युस्ड सेव्हरल ऑफस्प्रिंग थ्रू द नॉर्मल सेक्शुअल मेथड. तर तिने हेल्दी लाईफ पण जगली. शी डायड ऑन 14 फेब्रुवारी 2003ला त्याची डेथ झाली. ठीक आहे, तो 1997 म्हणजे 2000 6 वर्ष जगली, म्हणजे बऱ्यापैकी जगली म्हणायचे. सो सेव्हरल अटेम्प्ट्स हॅव बीन मेड आफ्टर द डॉली एक्सपेरिमेंट टू क्लोन द अदर अॅनिमल. तर डॉली नंतर खूप प्रयत्न केले गेले. हायवर सक्सेस हॅज बीन लिमिटेड. द क्लोन अॅनिमल्स आयदर डाय बिफोर द बर्थ आर बॉर्न विथ अबनॉर्मॅलिटीज अँड डाय सून आफ्टर. मग ते डॉलीज बऱ्यापैकी जगली, पण बाकीच्या अॅनिमलचे जे क्लोन केले गेले ते लवकर मेले, कारण ते त्यांना काहीतरी आजार व्हायचा किंवा मरतानाच ते ऍबनॉर्मल जन्म घेताना ते ऍबनॉर्मल जन्माला यायचे, त्याच्यामुळे ते मरतात लवकर. त्यामुळे बघा क्लोन जे प्राणी असतात ते लवकर टिकत नाही, जास्त टिकत नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर बंदी पण आली आता. तर काही ठराविक लॅबोरेटरीला जगामध्ये मान्यता आहे क्लोनिंग करण्याची. तो व्हॉट इज द गेस्टेशन पिरियड. गेस्टेशन पिरियड म्हणजे काय, फर्टिलायझेशन ते बेबी तयार होण्याचा जो पिरियड आहे त्याला बोलतात गेस्टेशन पिरियड. आणि गेस्टेशन पिरियडला सुट्टी पण दिलेली असते जे वुमेन्स असतात जे काम करतात त्यांना. व्हॉट इज द ब्रुडिंग. हा,
ब्रुडिंग इज द प्रोसेस इन विच बर्ड्स प्रोव्हाइड द वर्म्स टू द एग्स फॉर देअर डेव्हलपमेंट. गिव्ह टू एक्झाम्पल ऑफ ओव्हिपारस अॅनिमल, अंडे घालणारे फ्रॉग फिश. व्हॉट नेम इज गिव्हन टू द लार्वा ऑफ द फ्रॉग. फ्रॉगच्या लार्वाला टॅडपोल बोलतात. व्हॉट डू यू मीन बाय द इम्प्लिमेंटेशन. इम्प्लिमेंटेशन म्हणजे काय, एम्बेडिंग करायचं. एम्ब्रॉयडरी एम्बेडिंग केलं जातं वॉल ऑफ द युटरस मध्ये टू कंटिन्यू द डेव्हलपमेंट ऑफ द बेबी इज कॉल्ड इम्प्लिमेंटेशन. ओके, तो अशा पद्धतीने ज्यादा आपण बघितलेला आहे. त्याच्यामध्ये हा कन्सेप्ट मॅप पण दिलाय, हा पण एकदा स्टडी करा. कन्सेप्ट मॅप मध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, ज्या मेन पॉईंट आहेत ते पण दिलेले आहेत. त्यामध्ये आपण एक्सटर्नल इंटरनल फर्टिलायझेशन, रिजनरेशन, बडिंग, बायनरी फिजन, सेक्शुअल रिप्रोडक्शन, फ्रॅगमेंटेशन. तो फ्रॅगमेंटेशन कोणामध्ये होतो, कोण सांगते. फ्रॅगमेंटेशन हे एक प्रकार होता आपला सेक्शुअल रिप्रोडक्शन होतो. स्पायरोगायरा मध्ये होतं. तर सोडवताय तुम्ही हे सगळं. हो सर. हे जे प्रश्न आहेत ते तुम्ही सोडवताय. आता हे जे एमसीक्यू डायरेक्ट सोडवू शकता तुम्ही प्रत्येक प्रश्न, आणि जे काय अडचण असेल ते विचारा मला फक्त, जे काय अडचण असेल. सर फ्रॅगमेंटेशन मोल्ड मध्ये पण होतं ना. मोल्ड मध्ये जे आहे ना त्याच्यामध्ये सर फ्रॅगमेंटेशन हा रायझोपस मोल्ड बुरशी मध्ये पण होतं फ्रॅगमेंटेशन. सर लिझार्ड मध्ये, हा लिझार्ड मध्ये म्हणजे थोडं शिफ्टीला होतं बघ. हा येस, पण म्हणजे रिजनरेशन होतं लिझार्ड मध्ये. ऍक्च्युअली रिजनरेशन, त्याला आपण फ्रॅगमेंटेशन नाही बोलू शकत, कारण ते फक्त त्याची शेपूट हाय अशी येते माघारी त्याला. ओके, तो थांबूया आपण आज या ठिकाणी. जे झालेले ते परत एकदा रिपीट करा. महत्वाचा चॅप्टर आहे हा. काय अडचण असेल मला विचारा उद्या परत, आणि हे जे क्वेश्चन्स आहेत हे सोडून घ्या. तुम्हाला 100% सुटतील. जे काय सुटणार आहे ते उद्या बघू आपण. आणि उद्या आपल्याला मग नेक्स्ट नवीन चॅप्टर म्हणजे चालू करायचं आहे. मग कटलं कुठल्या याच्यावर चालू करू, कुठल्या याच्यावर. सर मॅथ्सचा करू, वर्क अँड टाइम. हॅलो सर. हा सर वर्क अँड टाइम आपला जो ह्युमन लिव्हर आहे ना, हा तो समजा कट जरी केला ना तरी तो रिजनरेट होऊ शकतो सर. हो का, होत असेल तो, मी ऐकले तसं थोडं लिव्हरचं. बरं ते हे झालं पेरिमीटर एरिया व्हॉल्यूमचे मी फॉर्म्युले दिलेत तुम्हाला, त्याच्यावर एक्झाम्पल राहिलेत आपले घ्यायची. यस सर. मग एक काम करू, पेरिमीटर एरिया व्हॉल्यूमचे एक्झाम्पल ते मी तुम्हाला आताच म्हणजे पाठवून देईल, ते पण सोडवा. हे एक सोडवा, वेळ काढा इथून पुढे. पेरिमीटर एरिया व्हॉल्यूम आपल्याला कव्हर करून टाकूया पॅरलल मध्ये. त्याचबरोबर सिविक्स आणि हे जे चॅप्टर आहे सिविक्सचे, हिस्ट्रीचे, हे पण कव्हर करायचे आपल्याला. इंग्लिश ग्रामर पण घ्यायचंय, पण तुम्ही एक रिव्हिजन टाकायला चालू करा. मी शिकवायच्या अगोदर इंग्लिश ग्रामर सगळं बघून टाका, असं रीड करून पाठवून सगळं. ठीक आहे. आणि जे इंटेलिजन्स आहे, इंटेलिजन्स फार सोपं आहे. ते दाखवलं इंटेलिजन्स, हा लय सोपं आहे. मी तुम्हाला डायरेक्ट टेस्ट दिली तर तुम्ही डायरेक्ट पण टेस्ट सोडवू शकता. इंटेलिजन्स पण मी कव्हर करणारच आहे, आपण बघणारच आहे नंतर ना. ठीक आहे. पण तुम्ही काय करा माहितीये का, जे इझी म्हणजे मॅथ्स सोडून बाकी सगळे विषय तुम्ही असं रिवाइज करू शकता शिकवायच्या अगोदर सगळंच. कारण त्यात काही लय वेगळं काही जगाच्या वेगळं नॉलेज नाही. फक्त रिवाइज आणि बघणं करणं आता महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणताल मी सर शेवटच्या काळामध्ये एक्झामच्या काळात सुट्टीच काढतो, दिवसभर अभ्यास करतो, त्याला काही महत्व नाहीये. तुम्ही आता अभ्यास करणं लय महत्वाचं आहे. एक्झामच्या काळात आपण फक्त रिव्हिजन करतो, त्यावेळेस सुट्टी काढावंच लागेल. कारण तिथे त्यावेळेस आपला पेपर सोडवायला 2-2 तास लागणार, 2.5 तास पेपर सोडवायला लागणार. 2-2 पेपर तुम्ही समजा माझ्या बरोबर एक सोडवला आणि घरी एक सोडवला, तुमचे 4-5 तास इथंच जाणार आहेत. मग तुम्हाला स्टडी कधी करायचं, स्टडी आताच करायचं. 1-2 महिने आता जे आताचे दिवस आहेत नाही स्टडी करण्याचे, लक्षात घ्या. आता सगळं रिवाइज करायला लागा. सिलेबस म्हणजे काहीच नाही हा, फक्त तुम्ही आता रिव्हिजन करायला पाहिजे, तर तुम्हाला सिलेबस काहीच वाटणार नाही आणि तुम्ही चांगल्या प्रकारे कव्हर करू शकता. फक्त सुट्टी काढला पाहिजे, वेळ काढला पाहिजे. तुमचं काहीच नुकसान होणार नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका शाळेचं वगैरे काही सुद्धा. ह्या वर्षी झाले 4च महिने राहिले. घ्या सगळ्यांनी एखाद दिवशी सुट्टी घ्यायची तर तुम्ही घेत जावा ना. हा शनिवारी घेत जावा सुट्ट्या. मग सर उद्या शनिवारी नाही, तसं नाही, सगळ्यांना जमलं पाहिजे ना. मग लक्षात घ्या, सगळ्यांनी जर सुट्टी काढली ना मग आपण आपलं टायमिंग पण वाढू, पण सगळ्यांनी सुट्ट्या काढायला पाहिजेत. इथून पुढे 2-3 महिने तर चालतंय. तसं जमतंय का बघा, असं नाही का म्हणजे लगेच काढा सुट्ट्या, पण नंतर तुम्ही काढणारच एक्झामच्या काळात. मला वाटतं की एक्झामच्या काळात नुसतं सुट्ट्या काढून उपयोगाचं नाही. आता पण अभ्यास करणं लय महत्वाचं आहे. आता तुम्ही रिव्हिजन टाकणं लय महत्वाचं आहे. मी तुम्हाला आता बघा टेस्ट देणार आहे. कशावरती, मी तुम्हाला इंटेलिजन्सची एक पूर्ण ह्याची टेस्ट देणार आहे. पूर्ण जेवढे आहे चॅप्टर त्याच्यावरती एक ह्याची टेस्ट तुमच्याकडे आता मी ही पाठवलेली पीडीएफ त्याच्यामध्ये पण आहे, ते सोडून घ्या. ह्याची स्पेशल टेस्ट पण देईल मी तुम्हाला, पण अवधी सोडून घ्या.
त्यानंतर कसे टेस्ट मला पाहिजे होते. उद्या तर आपण पेरिमीटर एरिया व्हॉल्यूमचे चॅप्टर बघणार आहे. तुम्ही आज सोडून घ्या पेरिमीटर एरिया व्हॉल्यूम आणि डाऊट आहे ते ग्रुपवर टाकून द्या. पेरिमीटर एरिया व्हॉल्यूम लिहून घ्या. ह्याचे डाऊट्स जे काय अडचण आहे ते फोटो काढून पाठवून द्या. प्रत्येकाचा एक एक डाऊट पडला पाहिजे तिथं. ठीक आहे, थांबूया आपण ठिकाणी. बाय सर्वांना, गुड डे.